हॅलो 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 रसिक प्रेक्षकांका एक धोक्याची सूचना. नाटक बघताना तुम्ही जेव्हा हसाल तेव्हा तुमचा वस्त्रहरण झाला तर त्याची जबाबदारी आमची नाही. गोप्या पडदो टाक, तात्या धोतार आणि मीच तो दुःशासन. तेव्हाचे नट नवटांगभर घेतल्याशिवाय रंगमंचावर पाय ठेवायचे नाही. काय माय झयो नट झालो. तात्या वाईच कळ काढा. वाईच कित्या बाई, तुम्ही सांगशात तेवढी कळ काढू. आवशिक खाव भरान. हे संवाद कानावर पडले की डोळ्यासमोर उभं राहतं ते नाटक वस्त्रहरण. मराठी माणूस आणि नाटक हे एक अजब असं मेतकूट आहे. त्यात तो माणूस जर कोकणातला असेल तर दुधात साखरच. कारण कित्येक शतकांपासून इथे होत असलेली दशावतारी नाटके, शिमग्यातील खेळे, सोंगे, भारुडे, भजने, डबलबारी, बाल्यानृत्य ही कोकणी माणसाने जपलेली आतापर्यंतची मनोरंजनाची सांस्कृतिक मूल्ये. गेली अनेक दशके या रंगभूमीवर शुद्ध मराठी भाषेतून होत असलेली नाटक इथला रसिक चोखंदळपणे पाहत आलाय. पण व्यथा ही होती की सुशिक्षित पुण्या मुंबईचा प्रेक्षकच थिएटरमध्ये जाऊन नाटक पाहत होता. पण या सगळ्याला छेद दिला तो 1980 साली आलेल्या वस्त्रहरण नाटकाने. वस्त्रहरण जनमानसात रुजलं, त्याचा वटवृक्ष झाला. सर्वसामान्य माणूस तिकीट काढून कुटुंबासह हे नाटक पाहू लागला. गेली 40-45 वर्षे या झगमगीत दुनियेत वस्त्रहरण नाटकाने आपलं वेगळंपण जपलंय. डॉक्टर काशीनाथ घाणेकर, नाना पाटेकर पासून ते आत्ताच्या अशोक सराफ, भरत जाधव, प्रशांत दामलेंपर्यंत सर्व मराठी रंगभूमीवरील दिग्गज कलाकार या वस्त्रहरणमध्ये काम करताना दिसले. पु ल देशपांडेंपासून ते शरद पवारांपर्यंत सगळ्यांनाच या नाटकाने भुरळ घातली. हे नाटक म्हणजे रंगभूमीवरील एक चमत्कारच. गंगाराम गव्हाणकर लिखित, रमेश रणदिवे दिग्दर्शित या नाटकाने मराठी माणसाच्या मनावर जादू केली. पण याचा खरा जादूगार होता तो मालवणी नटसम्राट, ज्याने मालवणी बोली 7 समुद्रापार नेली, ज्याच्या रंगमंचावर असण्यानेच लोक खळखळून हसले. ओंजळीतून फुलं टाकावी तशा मालवणीतून शिव्या देणारा हा नटसम्राट मच्छिंद्र कांबळी, अर्थातच आपले सर्वांचे लाडके बाबूजी. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत. प्रेरणा क्रिएशन्स माझी कविता या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून फिल्मी झगमगाट या सदरात आज मालवणी नटसम्राट स्वर्गीय मच्छिंद्र कांबळी यांच्याविषयी जाणून घेत आहोत. मच्छिंद्र कांबळी यांचा जन्म दिनांक 4 एप्रिल 1947 रोजी मालवण येथे रेवंडी गावी झाला. त्यांच्या लहानपणीच त्यांचे वडील वारले आणि सर्व जबाबदारी त्यांच्या आईवर येऊन पडली. पुढे मुंबईला येऊन नोकरी करण्याची वेळ मच्छिंद्रवर आली. त्यांनी एका नाट्य संस्थेत 15 रुपये पगाराची बॅकस्टेज वर्करची नोकरी धरली. पडदे ओढणे, कपडे इस्त्री करून देणे ही कामे ते करू लागले. आणि याच दरम्यान गंगाराम गव्हाणकर यांनी लिहिलेल्या आज काय नाटक होऊचा नाही या एकांकिकेला महाविद्यालयीन स्पर्धामध्ये चांगले यश मिळत होते. आणि पुढे आपले शिक्षण पूर्ण करून गव्हाणकरांनी या एकांकिकेचं वस्त्रहरण हे 2 अंकी नाटक केलं. आणि पहिल्याच व्यावसायिक नाटकात तात्या सरपंच ही मुख्य भूमिका मच्छिंद्र कांबळी यांच्या वाट्याला आली. 16 फेब्रुवारी 1980 रोजी या नाटकाचा पहिला प्रयोग केला. पण सुरुवातीला या नाटकाकडे प्रेक्षकांनी मात्र पाठ फिरवली. कारण याआधी असं कोणतंही व्यावसायिक नाटक मालवणी भाषेत आलं नव्हतं.
लोकांना मालवणी भाषेतील नाटक म्हणजे मालवणी लोकांनी केलेलं धुमशान असं वाटू लागलं. महाभारताचे विडंबन म्हणून प्रखर विरोधही झाला. पण पडत धडपडत ही टीम खंबीरपणे उभी राहिली आणि या कठीण प्रसंगी महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पु ल देशपांडे हे वस्त्रहरण या नाटकासाठी धावून आले. त्यांनी तोंड भरून कौतुक केलं. आणि काय आश्चर्य, अवघ्या 10-15 प्रयोगानंतर या नाटकाला लोकांनी डोक्यावर उचलून घेतलं. थिएटरमध्ये जागा अपुरी पडायला लागली. हाऊसफुल हा बोर्ड कधीच खाली उतरला नाही. लोक वस्त्रहरण नाटक परत परत पाहू लागले आणि मच्छिंद्र कांबळी या झगमगीत दुनियेत मालवणी नटसम्राट म्हणून पुढे आले. वर्षाकाठी शेकडो प्रयोग या नाटकाचे होऊ लागले. मागचे पुढचे सर्व विक्रम वस्त्रहरण नाटकाने मोडीत काढले आणि आपलं स्वतःचं असं नवीन साम्राज्य प्रस्थापित केलं. हे नाटक 7 समुद्रापार नेण्याचं स्वप्न मच्छिंद्र कांबळी यांनी पाहिलं आणि ते सत्यात देखील उतरवलं. या नाटकाने लंडन वारी केली. पण लंडनला जाण्यासाठी मोठा खर्च अपेक्षित होता आणि हा खर्च भरून काढण्यासाठीच षण्मुखानंद सभागृहात विशेष प्रयोग लावण्यात आला. या प्रयोगात डॉक्टर काशीनाथ घाणेकर, नाना पाटेकर, अशोक सराफ या सर्व दिग्गज कलाकारांनी काम केले आणि मराठी नाटकाचा झेंडा घेऊन वस्त्रहरण हिंदुस्थानच्या सीमा ओलांडून अटके पार गेले. वस्त्रहरण नाटकाचे 5000 प्रयोग व्हावेत असं मच्छिंद्र कांबळींना नेहमी वाटायचं. पण काही प्रयोग शिल्लक असतानाच ते देवाघरी गेले. पण मुलगा प्रसाद कांबळी यांनी संतोष मयेकर या कलाकाराला घेऊन ही उणीव भरून काढली आणि 5000वा प्रयोग षण्मुखानंद सभागृहात मोठ्या दिमाखात पार पडला. या नाटकावर रसिकांनी किती प्रेम केलं याचा छोटासा मी अनुभवलेला किस्सा तुम्हाला या ठिकाणी सांगतो. माझं भाग्य असं की या 5000व्या प्रयोगाला मी स्वतः उपस्थित होतो. एरवी राजकारणात एकमेकांचं वस्त्रहरण करणारे महाराष्ट्रातील सर्व बडे नेते, तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे, राज ठाकरे, गोपीनाथ मुंडे असे अनेक दिग्गज नेते प्रेक्षागृहात उपस्थित होते. तर कलाकारांमध्ये भरत जाधव, प्रशांत दामले, संजय नार्वेकर पासून सगळे दिग्गज कलाकार रंगमंचावर होते. खूप मोठं असल्याने षण्मुखानंद सभागृहात सहसा नाटक लागत नाही. पण त्या दिवशी हजारो लोक तिकीट मिळाली नाही म्हणून परत घरी गेले. इतकी प्रचंड गर्दी त्या प्रयोगाला होती. नाटक पाहताना प्रेक्षक पोट धरून हसत होते. नाटकाच्या मध्यांतरात नेते मंडळी मनोगत व्यक्त करत होते आणि त्यावेळी राज ठाकरेंचा प्रचंड दबदबा होता. राजसाहेबांचं भाषण सुरू झालं आणि लोकांनी सभागृह डोक्यावर घेतलं. भाषण सुरू असतानाच एक वयस्कर माणूस प्रेक्षागृहातून रंगमंचावर आला. त्याच्या हातात कसली तरी पिशवी होती. राज ठाकरेंनी माईक त्यांच्या हातात दिला आणि ते बोलायला लागले. साधारण 80च्या दशकातली ही गोष्ट. जेव्हा वस्त्रहरण नाटकाचे 75 प्रयोग झाले होते तेव्हा या माणसाने मच्छिंद्र कांबळींच्या खिशात 500 रुपये बक्षीस म्हणून घातले होते. तेव्हा गमतीने कांबळी त्यांना म्हणाले होते की या नाटकाचे मी 5000 प्रयोग करणार आहे आणि 5000व्या प्रयोगाला तुमच्या खिशातून मी 5 लाख रुपये काढणार आहे. त्यावेळी तो माणूस दिले असं म्हणाला आणि दोघेही हसायला लागले आणि तो विषय त्याच वेळी संपला. पण आज मच्छिंद्र कांबळींनी दिलेला शब्द खरा केला. वस्त्रहरण नाटकाचे 5000 प्रयोग झाले होते. राज ठाकरेंकडे बघून तो माणूस म्हणाला, कांबळींनी मला दिलेला शब्द पाळला, आता शब्द पाळण्याची वेळ माझी आहे. आणि त्या माणसाने 5 लाख रुपये कॅश व्यासपीठावर ठेवले.
त्या माणसाच्या डोळ्यात मच्छिंद्र कांबळीच्या आठवणीने पाणी आलं आणि हा किस्सा ऐकून सगळं सभागृह शांत झालं. सहज बोललं म्हणून कोणी 5 लाख रुपये देईल काय? सगळे शांत असतानाच माईक राज ठाकरेंनी घेतला आणि एक नजर मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याकडे टाकून म्हणाले, याला म्हणतात शब्द पाळणे. आणि सभागृहात एकच हाशा पिकला. पुढे ही रक्कम प्रसाद कांबळी यांनी रत्नागिरीतील पूरग्रस्तांना दिली. मित्रांनो, इतकं प्रेम या मराठी माणसाने वस्त्रहरण नाटकाला आणि मच्छिंद्र कांबळी यांना दिलं. भद्रकाली प्रोडक्शन्स या संस्थेच्या माध्यमातून पांडगो इलो रे बाईलो, घासरे रामा, यवा कोकण आपलोच असा अशी अनेक नाटके कांबळींनी रंगभूमीवर आणली. सध्या रंगभूमीवर तुफान चालणारे देवभाबळी हे नाटक सुद्धा भद्रकाली प्रोडक्शनची निर्मिती आहे. मच्छिंद्र कांबळींनी अनेक भूमिका साकारल्या. चित्रपटातूनही ते झळकले. ते नाट्य परिषदेचे अध्यक्ष राहिले. त्यांनी राजकारणात सुद्धा नशीब आजमावलं. पण मच्छिंद्र कांबळी जन्माला आले होते ते फक्त मालवणी भाषेसाठीच. 30 सप्टेंबर 2007 रोजी हा मच्छिंद्रनाथ रसिकांना अनाथ करून माघारी परतला. मित्रांनो, आज आपण जेव्हा टीव्ही लावतो, रिमोट घेऊन चॅनल फिरवतो आणि समोर मालवणी बोलणारं एखादं पात्र जेव्हा आपल्याला दिसतं, तेव्हा ही ह्या मच्छिंद्रनाथाची देण आहे एवढं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. बाबूजी, जवसर मालवणी तवसर तुमचेच आठवणी. मित्रांनो, ओळख साहित्यिकांची कविता, गाणी, चंदेरी दुनियेतील सिनेतारकांचा प्रवास ऐकण्यासाठी आमच्या प्रेरणा क्रिएशन्स माझी कविता या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी प्रणय राऊत आपली तात्पुरती रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.